नमस्कार मंडळी. ओम नमः शिवाय. जय भोलेनाथ. या पृथ्वीतलावर जन्माला येणाऱ्या प्रत्येक जीवाचा हृदयाचा हळवा कोपरा म्हणजे आई. तिच्याशिवाय आपण हे जग पाहू शकत नाही. तिच्याशिवाय जीवनाला आकार प्राप्त होत नाही. तिच्याशिवाय सारे काही शून्य असते. ती म्हणजे आई. आईचा महिमा वर्णन करण्यासाठी शब्द कुठून आणावे. अत्युच्च कोटीची प्रतिभाशक्ती जरी पणाला लावली तरी आईचा महिमा वर्णन होणे शक्य नाही. आई जोपर्यंत असते ना तोपर्यंत काही वाटत नाही, पण एकदा का आई गेली की मग तिची कमतरता जाणवते. तिची उणीव कशानेही भरून निघत नाही. मग येतात आठवणींचे महापूर आणि कधीही भरून न निघणारी मनाची उद्विग्नता. मित्रांनो, मी अनिल तापकीर, गाव मुलखेड, मुळशी तालुका, जिल्हा पुणे. छोटासा व्यवसाय करता करता शेती करतो आणि मग कथा कविता लिहिणे हा माझा छंद. याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मंदिरांचे देवतांचे दर्शन घेणं आणि ते सर्व व्हिडिओ यूट्यूबवर टाकत असतो. तर आज या व्हिडिओद्वारे मी माझ्याच 3 कविता आपल्याला ऐकवणार आहे. विषय आहे साहजिकच आई. प्रत्यक्ष परमेश्वराला देखील आईविना भिकारी म्हटलंय, कारण त्याला आई नाही. म्हणून तर त्या परमेश्वराने अवतार घेतले आणि आईचा महिमा, आईचं महत्त्व, आईची माया काय आहे हे जाणून घेतले. आई कुणाचीही असो, राजाची असो वा रंकाची असो, आई ती आईच असते. माझी आई अडाणी होती, साधी भोळी होती, तरी तिने केलेल्या संस्कारांनी आम्ही घडलो. ती गेल्यानंतर तिच्या आठवणींनी हृदय भरून येते आणि डोळ्यात आसवांची दाटी होते. याविषयी एक कविता आपल्याला ऐकवतो. जरी होती अडाणी भोळी, संस्कार आम्हावर केले छान, कष्टातून केले संगोपन, आई काव्यपुष्प तुलाच अर्पण. आळंदी पंढरीची वारी, वारसा तुळशी माळेचा, प्रभाव आमच्या जीवनी आईवडिलांच्या आचरणाचा. घासाघासाला आता आई आठवण येते, आठवता एक एक क्षण आसवांची दाटी होते. नाही पुसायला कोणी ओघळणाऱ्या अश्रूंना, तुझ्या विना कोण आई सांभाळील लेकरांना, तुझ्या विना कोण आई सांभाळील लेकरांना. आता आईच्या प्रेमाविषयी दुसरी कविता सादर करतोय. नाही मिती प्रेमाला माया तिची अमाप, तुमची असोवा माझी आई देवाचे रूप. वात्सल्याचा खळखळणारा झरा असते आई, कितीही केली सेवा नाही होत उतराई, कितीही केली सेवा नाही होत उतराई. हजारो अपराध पोटात केवळ घेते आई, सारं काही विसरून प्रेम करते आई. सारे काही परत मिळेल या जगात, परी आईला तोड नाही अखिल ब्रह्मांडात, परी आईला तोड नाही अखिल ब्रह्मांडात. आई असली की घराला घरपण असते. मुलगा मुलगी किती मोठे झाले तरी सतत आई आई करत असतात. घरात आईचाच सतत गजर असतो. माझी तिसरी कविता सादर करतोय. आईमुळेच घराला घरपण असते. घराला घरपण होते केवळ तुझ्या अस्तित्वाने, आई आई शब्द सतत गुंजत होता सातत्याने. घराला घरपण होते केवळ तुझ्याच अस्तित्वाने, आई आई शब्द सतत गुंजत होता सातत्याने. कष्टली आयुष्यभर ती साधी भोळी माझी माऊली, प्रेम केले आम्हावरी बनून वटवृक्षांची सावली.
जरी आता नसले तुझे अस्तित्व घरात, आई तुझी प्रतिमा कोरून ठेवली हृदयात. दुखता खुपता केवळ आई आई उच्चारी, आठवणीनेही बरे वाटते तू जगात नसली तरी. दुखता खुपता केवळ आई आई उच्चारी, आठवणीनेही बरे वाटते तू जगात नसली तरी. ओम नमः शिवाय. राम कृष्ण हरी.